रात्रीपासून मुंबईत जोरदार पाऊस. मुंबई आणि उपनगरासह ठाणे, कल्याण, नवी मुंबई परिसरात पावसाची धुवाधार हजेरी. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी. रत्नागिरीत मुसळधार पावसानं शीळ धरण ओव्हरफ्लो. रत्नागिरीकरांचा पाणी प्रश्न मिटला. यवतमाळच्या आधारपूज प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस. प्रकल्पाचे दोन दरवाजे उघडले. नदीपात्रात 48 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. सरकारनं कधीच शेतकरी हिताचे निर्णय घेतलेले नाही. लोकांनी आंदोलन करून सरकारला जागं करावं. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार राजाभाऊ वाजेंची प्रतिक्रिया. डोंबिवली सोनारपाडा माणगाव परिसरात मेट्रोच्या जमीन सर्वेक्षणाला शेतकऱ्यांचा विरोध. आधी मोबदला द्या, शेतकऱ्यांची मागणी. परभणीच्या पाथरीमध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत शिक्षकांची पदं रिक्त. शिक्षकांची पदं भरण्यासाठी विद्यार्थ्यांचा ठिय्या. नंदुरबार शहरात 4 दिवसाआड पाणी पुरवठा. पाणी पुरवठा आदिवासी तत्काळ सुरू करण्यासाठी एकता परिषदेचं उपोषण. ओबीसी कल्याण विभागाद्वारे ओबीसी हॉस्टेल सुरू करण्याची सरकारची घोषणा कागदोपत्रीच. ओबीसी काँग्रेस सेल आणि ओबीसी अधिकार मंचाचा आंदोलनाचा इशारा. धुळे जिल्ह्यात बोगस खतं आणि जास्त दरानं बियाणं विक्री करणाऱ्या 4 कृषी केंद्रांचे परवाने कायमचे रद्द. खत बियाणांचा काळा बाजार करणाऱ्यांचे धाबदण आणलं. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर बैलगाडी पेटवून शेतकऱ्यांचं आंदोलन. सरसकट कर्जमाफीसाठी शेतकरी आक्रमक. ठाण्यात रेल्वेची सुरक्षा भिंत कोसळली. एक व्यक्ती किरकोळ जखमी. मलबा हटवण्याचं काम सुरू. छत्रपती संभाजीनगरमधील सिडको उड्डाण पुलावर 6 ते 7 गाड्या एकमेकांवर आदळल्या. अचानक ब्रेक दाबल्यानं अपघात. वाहनांचं मोठं नुकसान. पुण्यातील विश्रांतवाडी परिसरात भीषण अपघात. भरधाव कारनं दिली जोरदार धडक. अपघातात एकाचा मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताचा थरार. कार आणि कंटेनरची धडक. भीषण अपघात. 2 प्रवाशांचा जागीच मृत्यू. सिंधुदुर्गातील दोडामार्ग तिलारी खोऱ्यात हत्तींचा धुमाकूळ. नारळ पोफळी केळी बागांची हत्तींनी केली नासधूस. शेतकरी हवालदिल. वारकरी सेवारथाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्ते उद्घाटन. नीलम गोऱ्हेंचीही उपस्थिती. आजपासून सेवारथ आळंदीच्या दिशेनं रवाना. संत तुकाराम महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात. सोहळ्याआधी इंद्रायणी काठी थांबलेल्या वारकऱ्यांचं विहंगम दृश्य.